गावल्यानं नमस्कार. आम्ही आता चाललो मुंबई. गणपती झाला, सगळा झाला. एक गोष्ट सांगायची म्हणजे काय, या गोष्टी मी बोलत असतो. आपल्या माणसांना जाग केव्हा येतली तर तुम्ही बघू शकता. आता मी असं आमचं टोल नाका ओसरगाव म्हणजे आपल्या सिंधुदुर्गाची ही साधारण बॉर्डरच म्हणा. टोल नाको सरता सर. आता तुम्ही जर बघशात तर 1 आणि 2 तो एक फळवाला आणि 2 शर्टवाले आहोत. हे बाहेरचे आहोत, हे व्हायले नाही असत. ते फळवाले जे काका आहोत ते असत पंढरपूर आणि हे खयले आहोत ते माहिती नाही, पण बाहेरचे आहोत. मग माका म्हणायचं काय, आपली लोकं रवली खंय, आपले माणूस खंय रवले, हे आम्ही पण करू शकतो. आता त्यांच्याकडे आम्हीच माल घेतो जवळजवळ 70 रुपयाचं, 70 ते 80 रुपयाची 3 आम्ही पेरा खाली थोडं माल पार्सलही घेतो. त्यांच्याकडे शर्ट हे लोक काय करतं, येऊन जागा धरल्या नाही त्यांच्या माहिती. आज 9 जर काम चालू जातलं, ते टोल जातलो वर्षभरांत 2 वर्षांत चालू ते तवसर इस्टॅब्लिश जातले लोकांना. आता मागा आणखीन एकाने सांगलं थंय पेरूवालो असा, त्याच्याकडनं पेरवा घे बरी गावतात, अशी तोंड ओळख जाता. आपल्या लोकांनी प्रयत्न करा बाबा, नाहीतर जेव्हा असं परिस्थिती आहे बाहेरचे लोक तयार असत, आपण करूची गरज असा. म्हणून म्हणतो ना, आपल्या माणसाला मोठं करू होतं ह्याच्यासाठी. संध्यात उतरा, जेव्हा काळजी.